सगळ्यांना तर मी कुठं चालले तर मी चालले तिकडं आत्यांनी शेत करायला घेतले ना म्हणजे आम्ही त्या शेताची पेरणी चालू आहे तर तिकडे निघाले तर म्हणलं तुम्हाला पण जरा पेरणी दाखवावी कशा प्रकारे पेरणी शेतात केली जाती म्हणजे पेरणी म्हणजे तुम्ही विचारता की काय पेरता अश्विनताई तुम्ही शेतात तर आमच्या शेतात घेवडा भुईमूग मूग चवळी अजून धने म्हणजे कोथिंबीर असते का ती ते पेरतो आम्ही तर दाखवते तुम्हाला कशी पेरणी चालू असते ते दाखवते तरी परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की काल पण मला काही व्हिडिओ टाकायला भेटला नाही कारण ही आता जरा शेतातलेच काम चालू आहेत ना म्हणजे घरचं नाही पण घेतलं आहे आम्ही करायला तर तिथं काम चालू आहे आणि घराचं पण काम चालू असल्यामुळं गडबडच असते माझ्या पाठीमागं मग जसा वेळ भेटेल तसा आपला एखादा व्हिडिओ करतच जाईल मी तर म्हणलं भाऊ आपली भाऊ बहीण कसे आहेत मित्रमैत्रिणी कसे आहेत ते बघावं एखादा व्हिडिओ करून आणि तुम्हाला थोडक्यात पेरणी कशी केली जाते ते पण दाखवते तर चालले मी आता तिकडं तर दाखवते तुम्हाला तर आले जरा जवळजवळ शेताच्या ते बाईचं शेत आहे ना म्हणजे बाईचं घर आहे तिथूनच खाली शेत आहे ती बाई म्हणजे सांगितलं ना मी तुम्हाला ताईने की ताईंची आजी हे काय बाईचं घर दिसतंय का तुम्हाला तर चालले मी तिथं तुम्हाला दाखवते कशा प्रकारे पेरणी केली जाते आणि आता शेतं कशी हे केल्यात सगळी नाही का गवत बिवत वेचून घेतलेले आहे तर दाखवते मी निघाले तिकडं तर हो का कशी पेरणी चालली हो का शेतात आहे का हे शेतात आमच्या बैल चाललेली आहेत हो का हे शेत आहे आणि हे करतोय आम्ही अर्धलीने ते तुम्हाला म्हणलं थोडक्यात दाखवावं तर बाई पण आली शेतात बाई म्हणली येते मी पण बघते कसं चाललंय पेरणं तर हो का दिसतात का बैल तुम्हाला हे शेत आपलं पेरतो नाही घरचं तरी पण आपलं थोडंफार भुईमूग घेवडा ह्याच्यासाठी हे पेरतोय शेत आम्ही तर तुम्हाला म्हणलं थोडक्यात दाखवावं व्हिडिओ करून की कशी पेरणी शेतात करतात का 2-3 खाली पण शेत आहे सगळीकडं हे काय बाई तू काय पेरलंय काय काय शेतात पेरलेस हे काय बाया का भुईमूग घेवडा होय धन हे काय म्हाताऱ्या माणसाला होईना तरी पण आपली करती कारण बघा असं असती माणसाला एक आत्ताची लोक एवढे शेताला एवढं हे देत नाही भुईमूग केला घेवडा केलाय चवळी मूग केलाय धन टाकल्यात हाय का बाई सांगती काय काय पेरले ती तुम्हाला टाकल्यात मेसेज आलता म्हणून असं हात हे केलं तर ते तुम्हाला दिसेल आबा जिथं व्हायचं खोल आहे खडी तिथं व्हायचं हे करा अगं तसं सपाट काय करता समोर ते आता म्हणतात त्याला म्हणतात की पाठळलेलं करायचं म्हणजे पेरायचं आणि परत डबलचा कुळव फिरवायचा ते कुळव असतं ना ते त्याच्यावर फिरवायला लागतं म्हणून पेरलं की त्याच्यावर म्हणजे कुळव का फिरवतात कारण काय भुईमूग असा पेरला की चिमण्या बिमण्या खात्यात ना जरा ऊन पडलं की मग त्याच्यावर माती ढकलण्यासाठी तो कुळव डबलचा फिरवला जातो तर म्हणून आता बाईचं पण एवढं वय झालंय पण तिला पण लय शेताचं हे असे का आता कुणी लेक सून बाईचे सगळी पुण्यालाच येत ना आपली येतात ती पण कधीतरी पण म्हाताऱ्या माणसाला जरा जास्तच असते आपल्या संसाराबद्दल शेताबद्दल आणि जुन्या लोकांना बघा शेताची लय हे आवड असते कारण त्यांनी पहिल्यापासून त्यात त्यांचं आयुष्य गेले शेतीबाती करण्यात त्याच्यामुळं तिला होईना तिला एवढं बरं नाही तरी पण पेरून घेतलं आहे तिने आणि इथं हे आता आम्ही केले ना अर्धलीने शेत ते तुम्हाला दाखवते तिथं बैल चाललेली आहेत तर थोडक्यात दाखवते आपलं तुम्हाला ते अशी पेरणी चालली अशा प्रकारे काय अशी बैल चालतात ते तुम्हाला थोडक्यात दाखवावं म्हणलं पेरणीत तर हे काय कडचा येऊ परिसर सगळीकडे आता पावसामुळे हे झाले पावसाचं वातावरण असल्यामुळे हिरवं दिसतंय सगळीकडं आणि सगळीकडं पेरणं चालू आहेत हे सगळ्यांच्या शेतात बैल हे आवतं तुम्हाला दिसतेलच हो का आहे का कसं चालली पेरणी तर कुठं एक गवत म्हणून असं ठेवलं नाही कारण पहिलं एकदा ट्रॅक्टरने रोटर म्हणजे रोटरून घेतात त्याला रोटर मारला की मग गवत काय राहत नाही आणि त्याच्यानंतर आवतानी पावसाच्या तोंडावर आला पाऊस की थोडं हे करतात बाई हे तर फिरेल का ग हे कुळव हे काय इथं भुईमुगाचं तसंच हे दिसतंय शेंगदाणा फिरेल ना
तर चला मग थोडक्यात तुम्हाला कशी पेरणी करतोय अजून कसं आऊत चाललंय हे दाखवायचं होतं मला. तर चला एवढ्या हे करते आता व्हिडिओ करते स्टॉप. बघा आता पुढं पुढे शेतात काय उगवल भुईमुग एवढा ते पण त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ पाठवत जाईल. तरी चला मग बाय सगळ्यांना. हे काय बाई पण बसली आपली फिरून. बसले तर काय करू पळू चालू बोलायचे का बाई तुला काय? काय बोलू हे काय काय बोलू तर चला मग बाय सगळ्यांना.